वेलकम टू अ ब्रांड न्यू वीडियो ऑन दिस चैनल. और आज का जो वीडियो है ये नागपुर व्लॉग तो है ही, पर बिफोर आई शो यू गाइस द व्लॉग दैट आई शॉट, मुझे थोड़ी सी बैक स्टोरी देने दो तुम्हें. सो मैं नागपुर गई थी मार्च में, यू नो, इस शो के शूट करने के लिए, इस शो को शूट करने के लिए. एंड इफ यू ऑल फॉलोड मी ऑन इंस्टाग्राम यू माइट हैव सीन दोज स्टोरीज, बट इफ यू आर न्यू टू दिस चैनल, सो शॉट फॉर दिस शो कॉल्ड मस्त महाराष्ट्र. दिस इज लाइक अ यू नो फूड एंड ट्रैवल शो विच इज शॉट अक्रॉस डिफरेंट सिटीज ऑफ महाराष्ट्र, यू नो, जहाँ पर वो एंकर जाकर शी कवर्ड द हिस्ट्री, द लोकल फूड ऑफ द प्लेस, द पीपल, द फ्लेवर, द कल्चर, एवरीथिंग. सो बहुत इंटरेस्टिंग शो है. एंड जर तुम्हें मराठी टी वी शोज और फिल्म पाता, आई एम श्योर यू ऑल नो प्राजक्ता माळी. सो शी इज द एंकर ऑफ दिस शो हु आई शॉट with, and I had so much fun with Prajakta, yaar. She's super fun, she has a great vibe, great energy and very genuine, like mala khub maja aali shoot karta na. And sara jo shoot karte waqt behind the scenes action hai shoot wale din ka, wo aage wale vlog mein tumhe dekhne ko milne wale, sari jo masti hum logon ne ki hai and how a tv show is shot, all of that you will see ahead. Ye episode jo hai wo aane wala hai Zee Zest par, which by the way is a brand new tv channel by Zee, and inka tagline hai unlimited life. And I think rightly so, because the channel is going to have content about food and travel and wellness and lifestyle and just everything. और इसका repeat telecast भी आने वाला है Zee Marathi पर, परसों 6 या 6:30 बजे. I'm going to put all of it in the description नीचे, so there's no error. So yeah, don't forget to watch the episode. And if you do, एक photo लेकर मुझे Instagram पे DM कर देना, ठीक है? मेरी handle नीचे description में. And yeah, I'm going to go now. You take a look at the vlog. So life is too funny, man. Just yesterday morning I had no clue that I am going to be on a flight to Nagpur today morning. Yeah, something amazing has happened, and it has happened all like very very last minute. I am going to Nagpur to shoot for like this Marathi Hindi English TV show. I will keep you guys posted with how everything goes throughout the day. तो चल रहा था कि मुझे जाने का मन था, पर कुछ वर्कआउट नहीं हो रहा था. एंड इट्स फनी हाउ दिस विजिट हैज जस्ट वर्कड आउट. दिस इज व्हाई यू शुड कीप आस्किंग द यूनिवर्स फॉर व्हाटएवर यू वांट. लाइक आई लिटरली केप्ट सेइंग सिंस द लास्ट 15-20 डेज, नागपुर जाना है, मार्च में जाना है, मार्च में जाना है. एंड इट्स हैपेंड. दो तीन दिन मैं चिल करने वाली हूँ, जो एक दो फ्रेंड्स हैं यहाँ पर मिलूंगी, मेरे नाना नानी आजू आजू बाजू है उनके साथ थोड़ा टाइम स्पेंड करूंगी. एंड या शूट एंड नाउ आई एम हेडिंग देयर. पर वहाँ जाने के पहले आई वांट टू टेल यू गाइस व्हाट एग्जैक्टली आई एम हियर इन नागपुर टू शूट. सो बेसिकली देयर इज दिस वेरी इंटरेस्टिंग ट्रैवल शो हैपनिंग जो पूरे महाराष्ट्र में हो रहा है, जो बहुत ही जल्दी टीवी पर आने वाला है. एंड दे आर गोइंग ऑल अराउंड महाराष्ट्र, अलग अलग सिटीज़ में जाकर वहाँ का खाना पीना, वहाँ के लोग, वहाँ की जगह वो लोग कवर कर रहे हैं. दे आर शूटिंग टूडेज एपिसोड इन नागपुर, जिसकी एक छोटी सी स्मॉल सी पार्ट मैं भी हूँ. सो आई एम वेरी एक्साइटेड अबाउट दिस फॉर टू रीजन्स. ओके, नंबर वन, दिस इज द फर्स्ट टाइम एवर आई एम going to be on a TV show as a YouTuber. Like, this is something that I've been working on since 2 years now, and this is something that I've been trying to build from scratch. So very happy about it. And number two, I'm in my hometown, bro. I'm in Nagpur. Like, seriously, are you kidding me? There can be nothing better than this. I am so happy. And right now I'm heading at the shoot location, aur wahan par bhi kya kya hone wala hai, wahan ka sara BTS behind the scene action main tum logo ko idhar dene wali hu. So yeah, you guys should stick around on this. The first location jahan par mujhe bulaya gaya hai is Futala. The place is the shiz in Nagpur, Futala Talao. And yeah, that's where I'm going to go meet the anchor. Let's do it. Uski shakal dikhao idhar. Wow, ye raat ko iski aankh vaankh chamak gayi to main to mar jaungi. Okay. Slight horror scenes, but yeah, we are touring in Nagpur. Hum log hamare shoot location ki taraf ja rahe hain. पर इतने सारे पेड़ देख के मेरा दिल इतना खुश हो रहा है. I don't get to see so many trees in Mumbai, man. Love this. खुले रास्ते और पेड़. This is why I like to come to Nagpur. Oh damn. Oh, this is a building जहाँ पर हमारी ट्यूशन हुआ करती थी.
Guys, that's Megha. Do you remember Megha was in my episode? The shop with Aarti episode. Yeah. So yeah, these are my Mumbai friends, Mumbai TV people, who are here in Nagpur today shooting this show. He's the director, Mr. Rehan Syed. Say hi to the YouTube fam. Hi, Aarti. Thanks for coming, Mese. Thanks for getting the energy back. How sweet, yeah. The real time. Ani kya dani happen? Right. But ami camera gade paato hai ka kadi? No, she can come to the camera, no. I can't. लोगो छुपाते ही बंद हो जाता है फोन इधर, इसके लिए मैंने वो किया। गाइस ऑल फोन साइलेंस, रोलिंग एंड एक्शन। Hey guys, what's up? It's me Aarti and welcome to a brand new video on this channel. इस channel पे मैं हर रोज नई नई जगहों पे जाती हूँ, नई नई चीजें explore करती हूँ and that's what I'm going to do today also. हमारा सनसेट थोड़ा जा रहा है, सो दैट्स द प्रॉब्लम. सो दे ट्राइंग टू रैप सम वेरी इंपॉर्टेंट शॉट्स दैट हैव टू बी डन. आई वांटेड टू गेट प्राजक्ता टू टॉक टू यू बिफोर दैट, बट राइट नाउ शी इज बिजी. बट द मोमेंट शी गेट्स फ्री, आई एम गोइंग टू ट्राई एंड गेट हर ऑन कैमरा. On that note, I tried to play a prank on her and it has not gone well. I'm gonna go and see you guys real soon right here with something new. You take care, bye bye. Oh my god, I hope they don't kill each other. And I finally got hold of this amazing lady that I'm shooting with today, who is a oh my god, look who's here in my video. Hi. That's Prajakta. Prajakta Mali, who doesn't know her, does not need any introduction. And I'm so glad that I get to vlog. Ek to tujhya sobat aaj mi shoot karte hai, te majha hometown madhe karte hai. Second ha TV var episode yenar, third ha majha channel var jana. Yes, man wala pan khub anand hota Aarti tula bhetun. Thank God apan bhetlo. How cute. Thank you so much Prajakta. Amala aapla viewers lai sangaycha ya baddal. Apan jo show kar apan nahi प्रोजेक्ट जो शो करते आहे कॉल्ड मस्त महाराष्ट्र. येस मस्त महाराष्ट्र. आणि खूपच अमेझिंग कॉन्सेप्ट आहे या शोचा, बिकॉज आय हॅव्हंट सीन एनिथिंग लाईक दिस बिफोर. की यु नो एक मुलगी सोलो ट्रॅव्हल करते आहे, पूर्ण महाराष्ट्रात फिरते आहे, खाते पिते आहे. सो यू आर लाइक हॅव्हिंग अ बॉल. बेस्ट टाइम एवर, बेस्ट टाइम ऑफ युअर लाईफ. सो हाऊ इज युअर एक्सपिरियन्स बीन सो फार, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे गेलो, व्हॉट डिड यू, विच वॉज युअर फेवरेट प्लेस राईट नाऊ, मोस्ट मेमोरेबल? आय थिंक इट शुड बी धारावी. हा मुंबई धारावी अँड देन रत्नागिरी, मामाचं गाव. मामाचं गाव? हो येस, इथे तुरळ नावाचं एक गाव आहे रत्नागिरी जवळ. तर तिकडे त्यांनी 200 वर्ष जुनं त्यांचं एक घर होतं, तिकडे त्यांनी एक्सटेंड करून तिथे होमस्टे केला. वाव, अमेझिंग आहे. म्हणजे मला तिथून यायचंच नव्हतं परत. वाव, माझं असं म्हणणं की माझी संपली याच्यावर. फुल टुरिस्ट डेस्टिनेशन आहे मामाचं गाव एकदम. बट आय वॉन्ट, मी नागपूरवाल्या स्टोरीमध्ये खूप इंटरेस्टेड. आज तू तर्री पोहा घालला, तो नागपूरचा खूप खूप स्पेशल आहे. थम्स अप फॉर तर्री पोहा. अँड शी वेंट टू द सेम प्लेस वेअर आय हॅव गॉन अँड मेड अ व्लॉग विथ रामजी अँड श्यामजी, द टू क्यूट गाईज. त्यांची स्माईल खूप क्यूट आहे, खूप क्यूट आहे. नागपुरात आहे, सो मला नागपूरचं एक, म्हणजे तू न विचारता मला सांगायचं आहे की नागपूरचा पाहुण शहर मला खूप आवडतो. या ना बे, बसा ना बे, तुम्ही खाऊन तर बघा ना आमचं. म्हणजे इट्स व्हेरी अपना अपना, फॉर्मॅलिटी फॉर्मॅलिटी पण नाही, एकदम म्हणजे फ्लेक्झिबल असतात, लाईक त्यांना काही इनहिबिशन नसतात आणि ऍक्च्युली ओरडत असतात, या ना बे, बसा ना बे, पण ते खूप प्रेमळ असतात. असं नाही की ते आपल्याला ओरडतात, त्यांचं प्रेमच तसं आहे. आणि पुणे, बिकॉज मी पुण्यात राहिलेली आहे, व्हॉट आय लव्ह अबाउट पुणेकर्स इज यु नो पुणेरी पाट्या. आय लव्ह दॅट ॲटिट्यूड डूड. ज्या लोकांना माहिती नाही अबाउट पुणेरी पाट्या, प्लीज गो रिसर्च, लाईक व्हॉट इज दॅट ॲटिट्यूड. की हे जोशी इथे राहत नाही, ही बेल वाजवून नाही. आय एम लाईक सॅव्हेज ब्रो, इट्स सॅव्हेज. याचा अपोवचन पण आहे आता, की मॅकडोनल्ड्स आलाय ना आता सगळीकडे. आधी तर नव्हतं मॅकडोनल्ड्स, या ह्याच्या बरोबर स्टॅच्यू बरोबर बसून फोटो काढून नाहीये, त्याच्यासाठी इथे उभा नाहीये, असं लिहिलंय त्यांनी. किंवा म्हणजे कोको कोला जर त्यांनी देणार आहे त्याच्यामध्ये, तर इकडे हे जे भोक आहे, हे स्ट्रॉ घालण्यासाठी दिलेलं भोक आहे, हे ऑलरेडी फाटकं कसं काय, ह्याबद्दल तक्रार नोंदवू नये. आय लव्ह पुणे फॉर ऑल दिस. लाईक तुम हमारा टाइम वेस्ट मत करो, वी आर डूइंग इम्पॉर्टंट. आम्हाला आयक्यू असलेलेच लोक हवे प्लीज.
आयक्यूलेस क्वेश्चन नाही पाहिजे स्टुपिड प्लीज. पण आय थिंक तो ॲटिट्यूड थोडा पुणेरी लोकांमध्ये आणि नागपुरी लोकांमध्ये, लाईक यू नो दॅट आय डोंट गिव्ह अ डॅम ॲटिट्यूड. ऍक्च्युअली आहे, दॅट्स व्हाय आय लाईक इट. सिमिलॅरिटी आहे खूप. इफ यू सी दॅट, ऑल द बेस्ट फॉर द सीरीज दॅट यू आर डूइंग. आय लव इट्स अ बिग हिट अँड यू कम फॉर द सीझन 2. I wish so. Thank you. Please make a season 2 a girls trip na. Don't think amala boro and high five on that. Me I have a girls trip plan. Mujhe ek 4-5 porina ghun kara and please Aarti la tat gya. Yay! Because I loved your energy. Thank you. I love your pace. I love your speed. Thank you so much. And of course apan tu je mala shikavlas as a quick pick je Nagpuri language se lingo and kai you know authentic Nagpuri words. Yeah, that's what is going to come in the episode jo maine tum log ko abhi tak bataya nahi tha, but that's what I've taught her in the episode jo tum log hamare वाले एपिसोड में देखोगे व्हेन शी इज इन नागपुर. आई एम टीचिंग हर सम लिंगो, तो तुम लोगों को मैं बता चुकी हूं. हटाओ है काय माहौल है. आणि प्राजक्ता आता एक लास्ट कर ना यार, काय ते हे तर मी आपल्या सगळ्या व्हिडिओज मध्ये म्हणते, पण तू सांग ना सगळ्यांना टू लाइक शेअर अँड सबस्क्राइब टू माय चॅनल. ओ यस, प्लीज लाइक शेअर अँड सबस्क्राइब टू आरती धरमपुरियाज चॅनल. शी रिमेंबर्स माय सरनेम इन वन गो. अगर प्राजक्ता के सच्चे फैन हो तो सब्सक्राइब करो. आई एम ब्लैकमेलिंग, इमोशनल ब्लैकमेल. बेल बटन भी दबाओ यार. यस, सब्सक्राइब, बेल बटन, एवरीथिंग. And yeah, that was our shoot today in Nagpur, my hometown. Loved, I absolutely loved meeting you, Prajakta. You are amazing. You have such great energy. I hope I see you soon and work with you soon in life again. Yes, yes. Ameen, ameen, ameen. Oh, wait. Love you guys. On that note, I'm going to go and see you guys real soon right here with something new. You take care. Bye-bye. Bye. Kiti fast bolte, Aarti.